पैसा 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 या जगात हाच देव आहे. पैसा ज्याच्या जवळ नाही त्याला किंमत सुद्धा नाही. पैसा ही मोठा कंपनीचा कारखानेच आहे. माझ्याजवळ इतका पैसा आहे की मी कुणाला सुद्धा घाबरणार नाही. पैसा फेको तमाशा देखो. ओढ देव कुठे आहे देव इमानित नाही. ज्याच्याजवळ पैसा नाही त्याला किंमत सुद्धा नाही. या जगात पैसा पैसाच हा देव आहे. सातेरी प्रसाद, श्री चनकादेवी प्रसाद, श्री ग्रामपुरुष प्रसाद, श्री रामनाथ प्रसाद, श्री ग्रामपूर देवाच्या बावालपणीच्या उत्सव निमित्त श्री सातेरी भक्त नाट्य मंडळ हडकोण सहर्ष सादर करीत आहे. हृदयस्पर्शी कौटुंबिक संगीत सामाजिक 2 अंकी मराठी नाटक अखेरची अंगाई. अखेरची अंगाई, अखेरची अंगाई. लेखक सचिन पुटक, दिग्दर्शक दीपक परवा. ह्या नाटकात भाग घेणारे कलाकार दीनानाथ, महेश वाय नाईक, आकाश, किरण आचार्य, राकेश, रुपेश गंगेपुत्र, मोहन, श्रीनिवास सावंत, शंभू नाना, विकास नाईक, आभा, देवानंद परवार, पप्पू, दिनेश, समर, प्रमोद नाईक, शीतल, तन्वी ठोकळे
मोठेगाळी. हार्मोनियम विनय चेंडेकर माझाळी. तबला प्रियेश कासेकर माझाळी. रंगमंच श्री सप्तकोटी रंगमंच देवती शिट्टा बाड कारवार. बॅकग्राऊंड म्युझिक साई पेडणेकर वास्को. व्हिडिओ शूटिंग रवी स्टुडिओ सदाशिवकर. स्टेज मॅनेजर विरेंद्र नाईक उर्फ आबू. व्यवस्थापक श्री अखिल ग्रामस्थळ हणकोळ. अखेरची अंगाई अखेरची अंगाई अखेरची अंगाई. पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना. हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी. घडो गजानना गजा घडो तुझी सेवा घडो तुझी सेवा देवा घडो तुझी सेवा घडो तुझी सेवा देवा घडो तुझी प्रथम तुला वंदितो कृपाळा. प्रथम तुला वंदितो कृपाळा. गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा. प्रथम तुला वंदितो कृपाळा. गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा. प्रथम तुला वंदितो. सुखकारक तू दुःख विदारक. सुखकारक तू दुःख विदारक. तूच तुझ्या सारखा वक्रतुंड ब्रह्मांड नायका. वक्रतुंड ब्रह्मांड नायका. विनायका प्रभुराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा. प्रथम तुला वंदितो कृपाळा. गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा. प्रथम हाय मोहन. कोण? शिवला? सरपंच हा? काय म्हणतेस? तू पाहिलं तेव्हाच. म्हणजे आता झालीस की काय? मग हे कुठे आहे तुझी? तुला बाहेर
वाजता आले मी. मग मुंबईहून काही आणलंच की नाही मला म्हणजे केव्हा मिठाई म्हटलं का अगोदर मला प्रसाद दे. नाही तुझ्यासाठी मेवा मिठाई आणली आहे. आता घरी आहे, घरी आल्यावर देते. अच्छा. गेल्या वर्षी गणेश चतुर्थीला आपण किती धम्माल केली होती ना. म्हणजे काय सांगू तुला गणेश चतुर्थीचा सण कसा असतो बघ तर त्याचा आनंद निराळा असतो बघ. होय, खरंच आनंदच निराळा असतो. मोहन, तू कसा आहेस? कसा दिसतोय मला वाटतं तसा झाडाही झाला नाही आणि बारीकही झाला नाही. हा थोडा हँडसम झाला आहे. मुंबई काय म्हणते तुझी मुंबई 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 इज अनब्रेकेबल सिटी. आय लव्ह मुंबई. बट समथिंग इज मिसिंग देअर यार. बस कर तुझं इंग्रजी तू मुंबईला नाही आहेस पुण्याला आहेस तू आपण मराठी माणसं मराठी बोलू की आपण तुझा स्वभाव काही बदललेला नाही हा मोहन. कसा बदलणार मला स्वभाव मुंबईची गुणगान करतेस त्या मुंबई एखादा हिरो पाहिलास की काय तुझ्यासाठी मला लग्नच नाही करायचं. का कुणी मनात आहे वाटतं अच्छा तरीच म्हणते मला लग्न नाही करायचं पण मी म्हणतोय तुला हा आवडणारा गाणं आहे तरी कोण गा काय तू त्याला गाढव म्हणालास? गाढव म्हणालास तू त्याला? तसंच म्हणालो मी तुला गाढव म्हणालास? मोहन, जा. तू माझी थट्टा करतोस ना. मी तुझ्याशी बोलणारच नाही. जा. हे रडूबाई मगाशी तुझीच कशाला हे शीतल अगं बोल ना एका माणसाच्या नकावरती राग आला वाटतं हात आला राग त्याला नीट वाग हे शीतल अशी काय करते अगं अगं बोल ना शीतल अशी काय करते बोल ना ग सॉरी यार मी थट्टा केली तू बोल ना अगं तू आला मला आनंद झाला बालपणीची खेळाची आठवण झाली मला म्हणून तुझी थट्टा केली मी मला काय माहिती एवढा राग येईल शीतल आई बापूंना वाढलेल्या या अनाथावर चांगले संस्कार झाले नाही का म्हणून चुकून काही बोलू असेल तर मला क्षमा कर. नाही रे मोहन, मला तुझा मन अजिबात दुखवायचं नव्हतं. मला पण इथे आल्यावर बालपणीचा भातुकलीचा खेळ आठवला. तो बावल्या बावलीचा लग्नाचा प्रसंग आठवला. म्हणूनच तर मी तुझ्याशी खोटं खोटं रुसले. आठवतं त्यावेळी तू माझ्या बावली बरोबर लग्न करायचा आणि आता तुझा होकार असेल तर तुझ्या बरोबर तू लाजलीस म्हणजे होकारच म्हणायचं शीतल तुझ्या ह्या होकारांना माझं हे मन ते दुबकून गेलं आहे का काय सांगू मी तुला माझ्याकडे शब्दच नाही बघ आय एम सो हॅपी शीतल आय एम सो हॅपी आय एम टू हॅपी. हो.
व्यक्त करू शकत नव्हतास ना? हो शीतल, कारण आई बाबा विना वाढलेल्या अनाथाला तुझी स्वीकार की काय याची भीती वाटत होती मला. हे बघ मोहन, आता मी तुझा स्वीकार केला आहे आणि तुझ्याशिवाय मी दुसऱ्या कोणाचीच होऊ शकत नाही. तुझी ही साथ मी कधीच सोडणार नाही मोहन. खरंच ना शीतल? हो. खरं शीतल, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही ग. मी तुझ्या प्रेमाचा पुजारी आहे. होय, गेल्या कित्येक वर्षापासून आपण एकमेकावर मनापासून प्रेम करत आलो, पण व्यक्त करण्याचा दिवस आज उजळला बघ. हो शीतल, ह्या दिवसाची मी आतून वाट पाहत होतो. तो दिवस पूर्ण उजाडला ग. या दिवशी एक सेल्फी घेऊया का ग? ऑफ कोर्स, व्हाय नॉट? हो. हा? चालू दे. असं कशाला दुरावतात तुम्ही? मी काही पाहिले नाही. तुझी निवड मात्र मस्त आहे. हा? मला पसंत आहे. कसली निवड रे? अगं, मला वेळातून पेढा भरायचा विचार आहे की काय? काय मोहनराव? हा? तसं काही नाही आहे मला ना तुझ्या भावी नवऱ्याचे एकदम पसंत आहे. आता आम्हाला सांगून उडूया लग्नाचा बार. काय म्हणतात? हा? असं बघतोस का नाही माझ्याकडे? हो, तुमच्या लग्नात ना मी खूप नाता, खूप म्हणजे खूप गाणे पण म्हणणार. हा, मोहनरावाच्या लग्नाला आमची शीतलताई नवरी नटली. मोहनरावाच्या लग्नाला आमची ताई नवरी नटली. अगं, सुपारी फुटाली. अगं बाई, सुपारी अरे फुटाली. गप्पस. हा? काय बेबीच्या देट्या? ते? काय तू बेबीच्या देट्यापासून कोकणतोय रे? अगं, प्यार क्या तो डरला क्या? काय मोहनराव? आपलं काहीतरी सर. हो, काहीतरीच कसं जमलं तर होऊन जाऊ द्यायला. नाही रे, अगं तुमचं जमलं ग, पण माझं त्या मायला 17 पोरींच्या मागे फिरलं, पण एक मिळेल तर शपथ. बाबा, तरी मी ना टेन्शन घेत नाही. आपण ठरवलंय, जिंदगी में कभी टेंशन नहीं लेने का, बिंदास होंगे. आई लव यू के लिए. अगर फूल के बदले सैंडल मिले तो कहना प्यारी बहना सदा खुश रहना. चल, आता येतोय मी. आज नाही तर उद्या माझे लग्न ठरणार आहोत. काय? पण तुमचं चालू द्या. पण दादा का मी प्रसाद घेऊन जाऊ? अरे घे ना. आता हा पप्पू जाऊन सगळ्या चाळीत आमच्या प्रेमाचा प्रसंग सांगत सुटणार बघ. सांगू दे ना. तसं नाही रे. कसं? आता मला घरी जाऊ दे. आबा घरी वाट पाहत असतील. थोडा वेळ थांब ना ग. असं वाटतं की तुला डोळे पण पहा. अरे, उद्या भेटू आपण. तेव्हा पाहिजे तेवढं पाहत राहा. आता मला जाऊ दे. तर मी पण येतो. मला थोडं काम आहे मार्केटमध्ये. लवकर ये. वेलकम शीतल, वेलकम. कारखान्याच्या What a pleasant surprise. How are you, Shikhar? Glad to meet you. By the way, when you came from Mumbai to Pune, आकाश, मी आजच आले. कशी घाबरतेस कशा? पण काही म्हणा, मुंबईला गेल्यावर तुझी खूपच बदल झाली दिसते. म्हणजे थडतेस कशाला?
लहानपणासारखं तुझ्याशी लगट करून पाहणारा वागत केलं नाही. पण तुझे काळे कामनीय माथा आयुष्यात बघायला अरे काय करतोस तू आकाश? शीतल, माझं तुझ्यावर प्रेम आहे. शीतल, मी तुझ्यासोबत जगू शकत नाही. Really, Sheetal, I can't stay 1 minute without you. And if you don't get married with me, then I will die, Sheetal, I will die. पण माझं ऐकून तरी घे. काही बोलतो. मी माझ्या लग्नाची मागणी करणार आहे तुला. मी माझ्या लग्नाचा निर्णय अजूनही घेतलेला नाही आकाश. वेळी बोलू नको शीतल. मी तुझ्यासाठी थांबायला तयार आहे. What about you? You are doing the same mistake again and again, Akash. Sheetal, Why, Akash? Why? because I love you, Sheetal, because I love you. But I don't. Akash, please. Please. लग्नाचा निर्णय घेणं हे माझा वैयक्तिक प्रश्न आहे. It's my personal matter. तू मला किती बसवण्याचा प्रयत्न केलीस ना, तुझं लग्न माझ्या जवळ. कारण एक आहे. कारण तू माझ्यासाठी जन्माला आलेस. Stop this nonsense, Akash. ती वेळ केव्हा येईल तेव्हा पाहू. पण आता तरी तू मला त्रास देऊ नकोस. Please, leave me alone. It's my final decision. शीतल, तू मला पासून दुसऱ्याबरोबर लग्न करण्याची मूर्खपणा केलीस ना, त्याशिवाय शीतल, सप्तपदीच्या बांगरवेली लग्न मंडपात तुझी चिता पेटवणार मी. You understand? Better understand. Who am I? Akash. It's for everyone. मोहन लवकर बाहेर ये. लवकर बाहेर ये मोहन. मोहन लवकर बाहेर ये. लवकर बाहेर ये मोहन. काय झालं ग? मोहन आता आकाश मला धमकी देऊन गेला. घाबरू नकोस. मी आहे ना. मोहन तुम्हाला इथून घेऊन चल रे. मी तुझ्याशिवाय आणखी कोणालाच माझा नवरा म्हणून स्वीकार करू शकत नाही. मला भीती वाटते रे मोहन. घाबरू नकोस. मी आहे ना. मी सांगितलं ना तुला. तू घाबरू नकोस. तू एक काम कर. तू हो पुढे. मी आलो. घाबरू नकोस. जा बघू. मी आहे ना. जा. मोहन जा ना. घाबरू नको. मी आहे ना. तू जा पुढे. Lady, what's done? Tell me with you. On. Come on. अरे दिसत नाही का आकाशचा वाटे? ओठासारखा प्रश्न विचारतोय. अरे कंपनीमध्ये संप का झालाय? तुला सुट्टी न दिल्यामुळे कामगाराने संपलं. येणं कोण आहे त्याचा? राकेश सर बोलतात. व्हॉट नॉनसेन्स. माझ्या गैरहजेरीत संपण्याला पोराने त्याचे परिणाम चांगले होणार नाही. हो काय तोंड वाचायलाच मोजा. अरे पाणी आलेला सांगायला पाहिजे का तुला? हॅलो. अरे मी बोलतोय दीनानाथ कारखाने. अरे काय रे, कान फुटले की काय तुझे? हे पे करायला काय झालं? लिसन टू मी. अरे रॉबर्टचा माल वेळेवर पोहोचला की नाही? व्हॉट? तो सुद्धा अजून रिपोर्ट झाला नाही. अरे जुन्या कामगारांना कामावरती घ्या. काय येत नसेल तर नवीन कामगार भरती करा. तासाचे 12 तास करून
टेंडरची कागद कोण आहे मामा? बस सबमिट करत पाहिजे. गुड, दॅट्स फाईन. हे टेंडर कुठल्याही परिस्थितीत घेणारच पाहिजे. मोहन, हे गणपतीची मूर्ती खराब कोणी आणली? मी जाणलंय मामा. कोणी सांगितलंय तुला गणपती आणायला? मी सांगितलंय. याच्या पुढे कामगार संपावरती गेले. तुला माहित आहे ना मी देव मानित नाही ते. मग कशाला आणलीस ती मूर्ती? या जगात फक्त पैसा पैसा हाच देव आहे. ही मूर्ती तो ताबडतोब विसर्जन कर, नाही तर मी आता विसर्जन. आता मी 5व्या दिवशी 5व्या दिवशी मूर्ती दिसता मला कामा नाही. चल भारती. घरात असेल तर लवकर बाहेर या. मी आलोय शंभू नाना. तुमच्याच फायद्याची गोष्ट घेऊन आलोय. हा शंभू नाना म्हणजे अगदी हुशार. या लोकांना काय पाहिजे काय नको ते चांगलं ओळखतात. त्यामुळेच लोक माझं नाव घेतात अगदी आधारानं. शंभू नाना आगलावे. काय ते मामा? असं हो, काय म्हणालास तू? काय म्हणालास? मांजर वगैरे मागं लागलं की काय कुठे आग लावतात? नाही त्याच्या अगोदर काय म्हटलं तू? मी काय म्हटलं? टकलू मामा म्हटलं. ए काय तोंड्या, तू टकलू, तुझा बाप टकलू, तुझा सगळं खानदान टकलू. मेला मला टकलू मामा म्हणतो. सॉरी हा टकलू बाबा सॉरी. काय सॉरी? काय म्हणालास? नाही म्हणजे पुन्हा नाही म्हणतात हा, टकलू मामा. हा. काय झालं? मग काय म्हणू? हा हा हा. हा. तरुण म्हातारे. काय? हा हा. मी तुला म्हातारा दिसतो का रे? नाही हो. हा मग एवढा तरुण उंटानी म्हातारा तरुण. हे काय म्हणतोस? मी म्हातारा. नाही हो. मग? कोण म्हटलं म्हातारा? कोणी सांगितलं तुम्हाला? कुठे आहे तो? नेटने तरुण, हँडसम, हाय फाय. आता कस? हो शंभू नाना. हो शंभू नाना. हात वगैरे लावायचा. बघ सांग तुला काय पाहिजे सांग. आज तुळ्याची करा सुरुवात. आनंद होईल आपल्या मनात. जेवून येईल मी तुमच्या दारात. आणि तुमची मंजू आहे. तुला माझी मुलगी द्यायला मला काय पिसाळलेलं कुत्र्याने चावले काय रे? आमचं प्रेम आहे एकमेकावर. प्रेम हा, असं प्रेम, प्रेम आहे? प्रेम, प्रेम, प्रेम. असं प्रेम आहे आमचं. हा. हो आमच्या या तिळाचे खोबऱ्यासारखे असं तुकडे तुकडे करून. तुझ्यासारख्या बिन डोक्याच्या माणसाला कोण देणार रे मुलगी? तुम्ही मला भिंड पडत. तुम्ही या मत मराठाला भिंड पडत. मंजू बरोबर लग्न लावणार असेल तर एकदाच काय कितीही म्हणा. कोण बघ रे कोण बघ आरशात. तुम्ही चांगल्या मनाने आमचे लग्न मंजू बरोबर लावलं तर नाही ना हा? मी पळून येईल तिला. पळून जातो हा तिला माझ्या मुलीला पळून येतो. हा
कारखानी कामाला आलो दुसरं झालं. तू कधी आला? आताच आलो. तुम्ही काही काम होतं का? नाही तुम्ही ते आकाश बाबू बद्दल मुलगी पाहायला सांगितली होती ना, ती हो आमच्या आबाची शीतल अगदी लक्ष्मी नारायणाचा जोडा शोभेल बघा. छान. अरे पण ती मुंबईला गेली होती का? नाही तिच्या वडिलांनी तिला कालच बोलवून घेतली ना. मी काय म्हणतो, दप्तरात नव्हतं बुकिंग टाका म्हणजे झालं. आता निघतो मग. आला लक्षात. तेवढं तर तेवढे माझा वेळ झाला. थोडे तर द्या. हॅलो. यस स्पीकिंग. यस. कोण? रॉबर्ट? डोंट वरी. अरे तुझा माल तुला लवकरच मिळेल. हा या. नो या. इट इज ऑलराईट. माझ्या कंपनीत या संपामुळे खूप तोटा होतो. काहीतरी करून हा संप मिटवायलाच हवंय. आतापर्यंत मी सर्व क्षेत्रात जिंकत आलो. आय एम द विनर. आय एम द विनर. आता सुद्धा मी जिंकणार. जिथं होतो अन्याय, तिथं होतो माझा प्रेम. माझं नाव राकेश. तुझा जीवावरती जगणारा राजा मेला. आता एक पद कामगारांना न्याय मिळवून देणारा राकेश. माझ्या आकाशला तू का घेऊन आला? विचार तुझा पोराला विचार. पप्पा माझी काहीच चूक नाही. पप्पा त्या भिकाऱ्याची हिंमत कशी झाली अंगाला हात लावायची? भिकारी मी नाही, तुम्ही आहात. तुम्ही कामगारांना मरण प्रयत्न घेऊन त्यांच्याकडून काम करून घेतात आणि दिवाळीकडून त्यांच्या हातावर शिल्लक पैसे देतात. आकाशला का मारला हे सांग अगोदर. आमच्या जीवावरती वाढणारा गाव गुन्ह्यांना आम्हाला शिकवली. पप्पा ए ठाकरे मरण आवर, नाहीतर तो कुणासमोर बोलतो याचा भान आहे की काय तुला? चांगलं माहीत आहे. आपल्याच कंपनीचा काम करायला एखादा जनावराप्रमाणे वागण्याला नरपशूजवळ याचा परिणाम करणारा आकाशात एक येताना विजेचा खटका बसला तर जरुरी जावं लागेल. ह्याचा विचार गरुड कधीच करत नाही. तुझे छानपणा आता पुरे झालाय. अरे आकाशच्या अंगाला हात का लावला असतो? हे तुमच्या आकाशने कंपनीतल्या अनिताच्या इज्जतीवर हात टाकला. नाही बाप्पा. सांग मला. हात देता. अरे या पोरीला छेडला. ही तुझी फाईट करणार होती ना? आणि हो ती
धोका पण त्याला देणार नाही. हे ध्यानात ठेव. पप्पा नाही. Nonsense. मोहन! अरे मोहन! काय रे? पाच दिवसाच्या आत मिळेल तो मुहूर्त काढ. अरे माझ्या सीताच्या वडिलाजवळ बोलणं झालंय. तुझं काय मत आहे शीतल विषयी? मी तुमच्याशी बाहेर पुढे आहे बाबा. हो ना? आग आत्ताच्या आत्ता भटीना फोन लाव आणि मुहूर्त काढ आणि शीतल व आकाशच्या लग्नाची नवीन पत्रिका छापायला जाऊ नये. काय मामा काय सांगितलं तुम्ही? माझ्या शिखरचा आकाशचं लग्न. माझी शिखर माझ्या दूर होणार. हे कसं शक्य आहे? नाही शीतल माझ्यापासून दूर होणार नाही. ती मला कधीच धोका देणार नाही. शीतलचं लग्न माझ्याबरोबरच होणार. हो माझ्याबरोबरच होणार. प्रचोदयात. श्रीमन्महागणाधिपतये नमः. गणपतीला नमस्कार करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी कुंभजलेस्मिन् सन्निधिं कुरु. वरुणाय नमः. वरुणाला नमस्कार करा. सर्व इष्टमित्र मंडळींना अक्षता मिळाल्या का? शुभमंगल. तयार झाली की नाही? हो आले. आणि तू जॉईनिंग कंपनी ऑन टाइम. वेळ होते की मला? हो आले. पौर्णिमाचे चंद्र माझ्या घरी होता. तुम्ही पण ना चला सावट. हे माझ्या हृदयाच्या फुला. अगं आताच आपले दिवस मोज मजा करायचा आहे. जर का त्यातलं सुगंध संपलं तर मग काय? तुम्ही पण ना. भरले आभात रंग
Sheetal, I will never forget you. Sheetal, you are my sweetheart. Sheetal, I am getting too late. Now I want to go. Bye. चौकात हा मोहन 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 तू असा का वागतोयस म्हणजे अर्थ सरळ आणि सोपा आहे घरात थांबत नाही जेवत नाही सतत ऑफिस मध्ये असतो स्वतःला अशी शिक्षा का देतोयस तू शिक्षा अगं माझ्या स्वप्नाची राग रांगोळी झाली सर्व काही संपलं राहिला तर फक्त काठेरी वेदना कधी मला मला आबाच्या शब्दामुळे आकाश बरोबर लग्न करावंच लागलं रे लग्नाच्या आधी ही वेळा देखील मला असं वाटलं नाही का इतक्या कसं झाला होता का मी तुला तसं नाही रे मोहन माझ्या जीवनात सोनेरी किरणी लागल्या होत्या सर्व काही जगाची आठवण केलं का गं माझ्या प्रेमाची असा खेळ खेळलीस तू सांग अशी अर्ध्यावर साथ सोडायची होती तर मग माझ्या जीवनात का आली होतीस का आली होतीस स्वतःला सांभाळ रे सांभाळ स्वतःला तू सांगते तुला स्वतःच्या तोंडाने सांभाळून बाबा कुठला गुन्हा केला होता म्हणून एवढी मोठी सजा दिली तू तुम्हाला आपण साथ साथ महिन्याची स्वप्न पाहिली होती ना होय मोहन पण आबाच्या माझंही बरोबर आहे माझ्यासारखा अनाथ आपल्या मुली कोण देणार ना मला घर ना दार मग माझ्या उपकारावरती वाढलो परमेश्वरा किती दुःखद प्रसंग आणून ठेवलाच नाही तुम्हाला जिला मी माझी पत्नी म्हणून राहणार होतो तिला आताची पत्नी बनवून प्रेमाच्या स्पर्धेत मला खोटं ठरवलं तू खोटं ठरवलं कोण आहे मी या जगात मामाच्या उपकारावरती वाढणार त्यांच्या अन्नावरती जगणारा भिकारी मोहन मला क्षमा कर रे मोहन क्षमा. क्षमा कर त्याला क्षमा करायला मी काही देऊ नाही आता तर राहील फक्त एक जिवंत प्रेत बस कर माझ्या नाही होत नाही बस कर असं नको बोलू मग सांगा सुद्धा आता कसा जगू मी तुझ्याशिवाय कसं राहू मी तुझ्याशिवाय सांग ना ग नको ह्याचा त्रास करून घेऊस नको सुखी हो पण एक सांगू इच्छितो मी तुला तुझ्यापासून दूर होणं कठीण होईल ग मला खरंच कठीण होईल कोण आहे मी या जगात माझ्या मनात कळेल मी काही करणार हे काही म्हणजे काय असे अपराध माझे म्हणून हे या घटनेचे घडले तरी कळणार पण नाही यालाच म्हणतात डोळे मिटून दूध पिणे
आता मस्करी केली. तुम्ही चहा घेणार का? कशाला त्रास येतो? शीतल देईल की चहा? तू कुठे चालला? आम्ही झाडाला स्टेशन बरं, बरं, बरं. कोण शम्या? तू कधी आलास? नमस्कार. आता आलो. आणि सर्व मंडळी तुम्ही लग्नाला केलेला खर्च पाहून पारावरच गेली. काय त्याची जोड्या, काय त्या लाडू, अजून छोटा लाडू. अरे लग्न दिनानाथ कारखानीच्या मुलाचा होता, रस्त्यावर भीक मागणाऱ्या भिकाऱ्याचा नाही. हा, तू कशाला आलास ते बोल. माझं ते येऊ ते येऊ ते हे हो, ते माझी दक्षिणा राहिली होती की बस येतो घेऊ. मेली सारी श्रीमंत मंडळी एक चहा सुद्धा विचारत नाही. पैसे मात्र वेळेवर देतात. वेळेवर देतात पैसे. काय जमलं ना? हे, काय मम्मा रे? तुम्ही पैसे देतात की कुणाकडून घेतात? हे, तुला रे काय करायचं ते? चोंड्या नको तिथं नाक खोपसू नको. हा का तोंड्या कुठलं? सकाळी सकाळी मांजरासारखा हवा. हो, अंकुश कशाचे कुठले? हे, 4 पायाचे मांजर नसून 2 पायाचे तुमचे भावी जावळे आहे. हे, हा, आणि तू- तुम्ही माझे भावी जावळे म्हणजे फादरेंचं. हे गणबा, तू माझा जावई नाही, मी तुझा सासरा नाही, आणि तुझा त्यांना फौज सुद्धा नाही. कळलं? हा ढकळ्यासारखं माझं प्रेमाचा आड आहे. रेल्वेच्या पाटासारखा. याचा आता सिग्नल तोडायलाच हो. हे, हे. माझ्या मंत्रितेला त्या राघू बरोबर लागतो. काय रघु? अरे कसोबा, काय बोलतो? हा? काय नाही हो. म्हणलं ढकलूची टीव्ही केव्हा फुटेल आणि सगळे इष्ट मला भेटेल. हे, तुला टाकून म्हणतो. कोण म्हणाला? हे कोण म्हणाला? मी नाही म्हणालो. मग कोण म्हटलं? अहो, तो राघू तुमच्या बाबतीत बोलत होता. राघू, तू हे खरं सांगतोस? मी कशाला खोटं बोलू? हे काय मूर्ख, महामूर्ख, शतमूर्ख, गाढव. हे, कुणा म्हणतो? मी नाही. मग? असं तो तुमच्या बाबतीत बोलत होता. कोण? मी कशाला म्हणू? तो राघू? हा, डबलू मामा असं तो म्हणाला. अरे त्या राघूची एवढी मजल गेली, मस्ती आली हराम कोण. मी टाकल्या काय? तुम्हाला सुद्धा म्हणाला. आणि तरी सुद्धा तुम्ही मला मंदिरात पहिला राघूच म्हणतो ना? हा, तरी सुद्धा तुम्ही ते मंदिरात जाऊन त्याच्यावर पण लागायला तयार आहे. नाही, आता त्याला करतो हा, सगळं. करून टाका. त्याला करतो हा, करून त्या टाका. राघूला. आणि मला काही कळलं ना, तुला पण करून टाका. राघूचं काही खरं नाही. पण माझं मुलीचं लग्न हा गेला, चंपू पण गेला. काहीतरी काम आठवलं असेल. कोण आबा? या या.
अरे आता मुलांनीच कंपनी सांभाळायला हवी. अरे कंपनीची कामे करून आमचे काळ्याचे पांढरे होत आले. आता थोडा विसावा घ्या म्हणतो मी. संप भेटला का? हो, संप मिटलाय. तो राकेश गद्दार निघालाय. हरामखोराने पैशासाठी मांडवाळ केले आणि संप मिटवला. नाही तर नुकसान झाले असते तुझे दिनाना. माझ्या काळजाचा तुकडा मी तुझ्या स्वाधीन केला. आबा, अरे आबा तू काळजी करू नको. अरे तुझी मुलगी तीच माझी मुलगी. तिला काही कमी पडू देणार नाही. शीतल बेटा, अगे शीतल बेटा, आबा आले. मला काळजी वाटते. ती लहान असताना तिची आई गेली. तिच्या पश्चात मी तिचा बाप आणि आई या दोन्ही भूमिका पार पाडल्या. मी माहेरीला परती झाली माझी सांभाळून घेतो. अरे आबा, अरे तू मला शंका धरू नको. अरे मी तुझा मित्रच आहे ना. शंका ही घातपती असते. एकदा का मूळ धरला की ती आपोआप वाढत जाते. तसं नाही. माझी गरीब पोर तुमच्या घराण्याची अटी नियम आहेत नसतील तिला. तिची ही चूक झाल्यास बसा आबा, बसा सावकाश, बसा आबा. मुलीची तुम्ही काळजी करू नका. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. हा, तुम्ही दोघंही बोलत बसा. मी आलोच. मला तुझं वेदना करतं. जे झालं तर झालं. मोहन माझ्याशी बोलत नाही रे. घरात राहत नाही, जेवतही नाही. सारखा उदास असतो. कोणी तुझ्या मनात नसताना सुद्धा माझ्या शब्दाप्रती तू आकाशवर लग्न केलं. स्त्रीचं जीवन असंच असतं का? कोणता पत्नीचं, कधी कोणाची माता, कोणाची पत्नी, कोणाची कन्या, कोणाची प्रेयसी. तिला स्वतंत्र असतं नसतं का? मी सुद्धा तुला तिला नाही स्वतंत्र. त्याला तुला सरळ येतो. चहा नको मला. तुझी अवस्था पाहिली आणि चहा नको मला. मुली चहा नको. माझी काळजी करू नका. माझी काळजी करू नका. सुखी राहा. सुखी राहा. सुखी राहा. अरे अरे समा, ये बस ना. पुष्कळ दिवसांनी आलास. बस. आता एक विचारू का तुला? अरे विचार काय म्हणतोय? विचार ना. मोहन दादाला का फसवलास? नाही रे समा, माझा नाईलाज झाला होता. नाईलाज? ताई ताई प्रेमात असंच होतं का ग? मग प्रेम कशाला करायचा माणसानं? जर हृदयाला चटके बसणार असतील तर प्रेम तरी का करावं? ताई ताई त्याची अवस्था बघत नाही का माझ्यानं? अगं तुझ्या रूपाने आनंदाची पहाट उगावली होती त्याच्या जीवाने. ताई ताई असं कसं माणसाच्या नशिबी येते? कधी प्रेमाची वेडी आशा दिसते तर कधी दुःख. समन, तू माझा ऐकणार नाही. तूच त्याला समजव समन. काय समज आणि कसं समजावं त्याला? प्रेम नगरीत आलेल्या महापुराने वाहत गेलाय तो. अक्षरशः मनाच्या चिंगड्या चिंगड्या झालाय त्याचा. त्यातून रक्ताचा सडा पडायचा बाकी राहिला काय? समन, आता तो फक्त दगड बनून राहिला आहे ताई. त्याची जरा देखील दया आली नाही का तुला? आता तूच काहीतरी मार्ग दाखव ताई. त्याला तूच काहीतरी मार्ग दाखव. समन माझं ऐकून तरी घे समन.
आता आपल्या कंपनीचं नाव होणार. हा आकाश कुठे गेलाय? व्हॉट? आकाशने कंपनीत आकाश आकाश तू कुठे गेला होता? त्या राकेशला घेऊन त्या राकेशला संपायला मला कामगारासमोर बदनाम केलाय त्याने. त्याच्याच मुळे संप घडला होता पप्पा. आकाश हो नको तो विचार मनात आणू नको. अरे त्याला आपण कंपनीतून काढून टाकले ना आणि आपल्या कंपनीचा हिताबाबतीत तो विचार कर. तुझ्या बाप अजूनही जिवंत आहे. आपण फक्त राकेशसाठी का टाकायचं? तो पूर्णपणे अडकला पाहिजे. पप्पा त्याने माझं अपमान केला त्याचं काय पप्पा? अरे कोंबड्या पुढे धोंडे टाकून ती झुंजवतात तसेच एकेकाला झुंजवत ठेवलं पाहिजे. हा राकेश आपला काय करणार आहे? तू जा आणि आतमध्ये विश्रांती घे. काट्याला हे काय सुचलं की का? कंपनीत उत्पन्न वाढवायचं सोडून हा कारखानेस हे कारखानेस बाहेर ये. हो डाक्या हो माझ्या घरात पुन्हा काय आलास? तुझी दलाले बाहेर काढायला आलोय. कुठे गेला तो तुझा वळवळणारा कुत्रा? त्याला सांग तुझा वळवळला बंद कर. अरे जास्त मोठेपणाच्या हाव आणण्याचा प्रयत्न केलास तर त्याचा कुत्रा बाहेर काढेल मी रस्त्यावर. राक्या ए राकेश बोलायचा नाव आग्राने द्यायचा. तुझ्या जीवावरती वाढणारा राख्या मेला. आता आहे का फक्त राकेश कामगारांचा हितकर्ता. दोन्ही मग पळे मागायला जा. या भागाच्या वेळेस शिरला आहेस तू. हुक्काचा भरोसा असेल. तू वाघ. हो हो मी भाग आहे. अरे वाघाचा कातडा पांघरलेला तू लांडा आहेस लांडा. राकेश ए तू मास्टर फिरायला द्यायचा. जर काय माझा पुराणा तू मला मारायला आल्याची माहिती दिली ना तर तुझे हे प्रतिष्ठित घर शहरात जमीन लोक करतील. एवढा कंटाळा आहे तुझा अमानुष वागण्याला. तो सापाला दूध पाजायला पाहतोस की काय? साप कोण आणि उंदीर कोण हे तुला लवकरच कळेल. अरे तुझ्या पोकर धमकण्याला मी घाबरणारा नाही. हा दिनात कमी कमी मी घाबरेगा नाही आहे. अरे तुझ्या सारख्याला मी पुरण ओढलेला बाप आहे बाप. अरे मला मारायला पोरं पाठवून स्वतः मात्र मागे राहिला. आता बांगड्यावर बांगड्या. राकेश नाही जमणार नाही जमणार. राकेश पप्पाचा हक्क. अरे हिंमत असेल तर माझ्याशी सामना कर. अरे काय रे एवढं महाग झालं तुझा श्रीमंतीला की मला मारायला पोरं पाठवून स्वतः काय रे मागे राहिलास? हा भेटला असता ना तिथंच मुद्दा पाडला असता. खलास? हा? हा म्हणाला. राक्या सोड त्याला. राक्या राक्या सोड त्याला. कारखाने संपू संपू का तुझा अंश? अरे माझ्या
आणि त्यात मोहनदादाचा एक पाय कायमचा निकाला झाला आणि आणि अंडीचा मृत्यू झाला. अंकल पप्पा त्या मोहनने मुद्दामून ऍक्सिडेंट केले असेल. चुप! चल, गाडी काढ अगोदर. सांगतोय का तुझी काळजी घ्यायला हवी. तुला बरं वाटत नाही का? अहो, तुम्ही एकदम बुद्धू आहात. तुम्हाला कळत कसं नाही? काय ते? आता आपल्या घरी पाहुणा येणार आहे. कोण? आबा येणार आहे? नाही हो, मग कोण येणार आहे? हे बघा, आता तुम्ही बाबा होणार आहात. काय सांगतेस काय? माझी गुड न्यूज. मी बाबा आणि तू आई. हो स्वीट. आज मला खूपच आनंद झालाय ग. हे बघा, हा पुढे असं दुडमुसलेपणाने वागू नका. ओके बाय स्वीट. पण शीतल, बाळ माझ्यासारखं नसावं, हं? तो तुझ्यासारखा प्रेमळ असावा. खरंच? ठीक आहे. ह्यापुढे असं दुडमुसलेपणाने वागूच नका. ओके. डॉक्टर काय म्हणाल? काही काळजी करण्यासारखं नाही ना? होय पप्पा, आता काळजी करण्यासारखंच आहे. म्हणजे काय म्हणायचंय तुला? पप्पा पप्पा तुम्ही आजोबा होणार आहे. आजोबा. हो का? काय सांगतोस काय पोरा? ते आजोबा होणार म्हणजे मी ग्रँडपा. आय एम हॅपी. कॉंग्रॅच्युलेशन. कॉंग्रॅच्युलेशन. काय मग सीता, कसं वाटतंय? मामाजी, आज तुम्ही दोघांनी आमच्या घराण्यात कोणत्या प्रकारची बातमी देऊन आमच्या घराण्याची इज्जत वाढवली तुम्ही. आज मी जाम खुश आहे. जा, आज जाऊन तू फ्रेश हो. हो पप्पा. घरात नाजूक थोडासा कळी वाटणार. नातवंडाच्या राज्यात मी आजोबा होणार आणि त्याच्या सोबत मी खेळणार. मी आजोबा होणार, त्याच्या सोबत खेळणार. सुगंध पसरलाय घरात. आनंदाची बातमीची चावल लागलेली दिसते. नाही म्हणजे घरात पारित्या भरलेला दिसतोय. You bastard! I say get out! तुझ्यासारख्या गुंडाने माझ्या घरात येण्याचा प्रयत्न का केला? मी सामाजिक कार्यकर्ता आणि कामगारांचा नेता. म्हणून आपल्या स्वतःसाठी तू कामगारांना बळी दिलास आणि स्वतः मांडव करून तो लखपती झालास. त्यालाही डोकं लागतं. तसं ते सर्वांनाच असतं, फक्त चालवायला हवं. लोक म्हणतात हा जग सूर्याभोवती फिरते, पण नाही, हे जग फक्त पैशाभोवती फिरते. बसू नका. I say get out! अरे काय तर मी धक्के मारून घरातून हाकलून देईन. Out! अरे तुझा आणि माझा संबंध काय कुठला संपला. काम झालं की संबंध संपला. पण काकाले तुझे अजून गुपित बाकी आहे.
डाव मात्र व्यवस्थित केला जा. कसलाय गुपित? तो नाही आता थांब पण भेटलाय तुला, त्यासाठी पैसे सुद्धा मिळाले. अरे घाबरतोस कशाला? यो बास्तार मला घाबरतात म्हणतो. ए आवाज खाली ठेवायचा. काय आवाज खाली? हा राकेश म्हणजे काय वाटलं तुला? इंग्रजीत काही बडबडलं तर मी गप्प बसेन? अरे अमावास्येचा रात्री घडला खेळ सारा. अरे अमावास्येचा रात्रीचा घडला खेळ सारा, तुझ्या आयुष्याचा मांडला पसारा. काय बडबडतोस तू? का का घर घर फिरून आला? चक्कर येऊन पडशील. काय का रे? सांगू सांगू का आकाशनाथ? तुझे अमावास्येचा रात्रीचा खेळ किती हवेच हो? तुमचा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. 15 लाख द्यायचा. मांडवाली झाली तर बघ, नाही तर अमावास्येच्या रात्री घडलेल्या प्रसंगाची बातमी पेपर मध्ये देऊन तो जे आयुष अमावास्येसारखा काळ कृत्य बने. दम नाही घ्यायचा. 15 लाख नाही तर अशी काय आग लावेल तुझ्या आयुष्याला की यो बास्तार जा, काय करायचं ते करून घे. Damn it, साला. या राकेशला आता कसं संपवायचं? खूपच हात धरून पाठीमागायला लागलाय हा माझ्या. माझं सारं आयुष्य वादळानं उद्ध्वस्त झालं. मी एवढा अभागी का झालो? प्रथम माझं प्रेमानं मुखलो आणि प्रेमाच्या वाटेवरती विधिली की काट्याने माझ्या रक्त बंबाळ केलं. आणि आता या जीवनाच्या कठीण प्रसंगी पाय निभावून दुःखाच्या महासागरात लोटतोय. का परमेश्वरा, का परमेश्वर माझ्या बाबतीचं मरण आता देतोय रे तू. सिद्धार्थ मला तुझी आधाराची गरज होती का? मला निराधार करून तू दुसऱ्याची झाली. का मला सोनेरी स्वप्न दाखवलीस का तू? का
माझ्या मनी दर्दचे झालेले काही करू कळेना कसा बरू स्वप्न चांदण्याचे मुद दाबिले हे स्वप्न चांदण्याचे मुद दाबिले या काळाचा या काळाचा या पिसाळलेल्या समुद्रात भरडली माझी नाव आता कुठल्या देवाला सांगू की माझ्या मातृतीला धाव तुझे हे त्रास माझ्याने पाहत नाहीत रे. मला वाटतं तू लग्न करायला हवास मोहन. आणि मी कोण करणार या पागलाबरोबर लग्न माझी होती एक परी सोन पाऱ्यानं माझ्या रस्त्यात आली आणि मोठ्याच्या परानं मला जखमी करून माझ्यापासून कायमची दूर दूर गेली मोहन, तुला माझी शपथ आहे. माझं ऐक रे. आता कुणाची शपथ काहीच वाटणार नाही कारण मी तर मेलोच आहे ग बाप ते नाशवंत शरीर जगावूनच जगतो पण मला फार मेलोय ग फार मेलो असं केलं तर कसं होईल रे तुझं? जितके दिवस जगता येईल तितके दिवस जगायचं आणि एक दिवस या जगात कायचा निरोप घ्यायचा पण सीता माझ्या जीवाची असेपर्यंत मी तुझं कधीच वाईट इच्छित नाही वाईट माया नाही काही नाही मी आहे पोरखा दूर दूर फिरलो मायेसाठी मी आहे करंटा मी आहे करंटा काय झालंय अहो, तो पडत होता म्हणून आधार देत होते. तू आज जा ना. मोहन, तू देखील आज जा. ह्या दोघांचे शीतल अशी वागणारच नाही पण माझ्या गैरतीत ही दोघं माझी मन असं काय विचारत कोण माझं मन असं काय विचारत होतं
काय हो लग्नात दक्षिण मिळालं ना? आता बाकी काही राहिलं का? नाही दक्षिणेचा प्रश्न नाही, ती भेटली. प्रश्न आहे तुमच्या इज्जतीचा. म्हणजे गेल्या महिन्यात हा तुम्ही नसताना मी इथं आलो. छे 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 छे. तर काय सांगा ना. हो मोहन शीतलला मिठी मारत होता. तुला जे काही बोलायचं असेल ना नुकतं स्पष्ट बोल. माझं डोकं भडकू नकोस. मी असं राग लावायचं कशाला काम करणार? इकडच्या तिकडे करून मी कशाला बोलणार? माझी मी हा माझ्या डोळ्याने बघितलं, तेच सांगतोय. हे बघा तुम्ही विश्वास ठेवा अगर ठेव नका. मी काय घराचा मा करून तुम्हाला सांगत. हे नाना आता जरा गप्प बस. मला सांगितलं तेवढं बस झालं. ठीक आहे. हे पैसे घ्यायचे आणि तोंड बंद ठेवायचे. जर एक शब्द जरी बाहेर पडत ना ते गाडीत भरून काटावरून फेकून देईन मी. बरं मी निघतो, पण जाता जाता मित्रत्वाचा सल्ला देतो. आता जातो की नाही? काय सांगतो, लग्नापूर्वी शीतलचं आणि मोहनचं एकमेकावर प्रेम होत. मास बाबू तुम्हाला जर तुमचा संसार सुखाचा पाहायचा असेल त्या मोहनला या घरातून बाहेर काढा. मास बाबू मोहनला घरात जातोस की नाही? काय ऐकतो मी? काय ऐकतो? म्हणजे मगाशी सुद्धा त्याचं हे चालेली वाटतं. हेच आकाश बाबू तुमचा संसार जर तुम्हाला सुखी पाहायचा असेल तर या मोहनला या घराबाहेर काढा. कारण शीतलचं आणि मोहन बाबूचं लग्नापूर्वी प्रेम होतं. मोहनला काढा. माझी शीतल हीच असं होणार नाही. हो हेच करायला मोहनला घराबाहेर काढायच. आता मोहनला घराबाहेर काढायच. Anyway, फोन लाख साबाय झालं सुकाश. अरे तू कंपनी गेला नाहीस का? त्याचा फोन कुठे गेला? माझी बॅग असते का? तोपर्यंत मला काम आहे. माझी बॅग असते का? आणतो ना. याला आता हरवायचं कसं? माझ्या खोली जाऊन शीतलवर जबरदस्ती करायला पाहतो.
माझ्या शीतलवर जबरदस्ती करायला मारतोस. काय म्हणायचं आहे तुला? तू शुद्धार आहेस का? नाही मामा, आकाश म्हणतो तर मोठा आहे. खोटं आहे. हा? खोटं आहे. आकाश ऐक, कशाला मारतो? खोटं आहे. हा? मग मी आत गेलो. तेव्हा तुझ्या मिटिंगची कशी होती? हा? बोल ना. मामाजी, माझं ऐका. मी सुरजला घाबरून धावत येत होते तेव्हा माझा तोल जाऊन ह्याच्या अंगावर पडला. त्यात मोहनची काहीच दोष नाही. मोहनचा काहीच दोष नाही. नाही मामा. बाबा, नाही. ही दोघं कुठं बघ. ही दोघं कुठं बघ. नाही. तुम्ही गेले बाहेर आणि मी गेला ऑफिसला. या दिली विचार विचार. आकाश, तू स्वतः डोळ्याने पाहिलंस का? आकाश, तुम्ही हे काय बोलताय? तुमच्या पवित्र पत्नीवर घालणारे आरोप करताय? सभ्यतेचा भाव आणून पवित्र पाण्याचा ठिंगा मिळण्याचा प्रयत्न करू नकोस. अगं तू पवित्र नाही. तुझं गाव रंगात येणार तेवढा ते आधीरो हे लक्षात येतं. तुमचं ते प्लॅन संपला. नाही मामाजी. खरंच ना? आकाश, तू हे कशावरून सांगतो? हे सिद्ध करू शकतोस का तू की तुझी पत्नी ऑफिसला आहे म्हणून? मामा, तिची काही चूक नाही. हो मामा, माझी काहीच तिला काही करू नका. माझ्या बेडरूम मध्ये काय करत होता? माझ्या bedroom मध्ये काय करत होता? तू तर मला बेळायला सांगितलं होतीस ना रे. आणखीन एक खोटं बाबा, आणखीन एक खोटं. काय बोलतो ते? हा? अरे तू सांगितलंस ना हा बॅग आतून आणायला. मला वेळ लागली की काय? याला माझी वेळ आणायला याला सांगितली. मोहन, यामध्ये दोष कुणाचा आहे? बोल लवकर. नाही का? मामाजी, बोल लवकर. ऐका माझं. माझं ऐका मामाजी. नाही चुप! मी हाकलून. तू एक शब्द देखील बोलू नको. मोहन, सांग लवकर. नाही तर मी हिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढेन. तिला घराबाहेर काढू नका. तिची काही चूक नाही. मी दोष आहे. म्हणजे ह्या शेताचा काही दोष नाही. मी तिच्याकडे वाईट नजरे पाहत होतो आणि त्यासाठी मी तिच्या मध्ये गेलो. मोहन, तू हे काय बोलतोस? नाही, हे खरं आहे मामा, हे खरं आहे. मामा, मला काय शिक्षा द्यायची ती द्या, पण सिद्धांना यो बास्टर, मामाजी. माझ्या घरात खाऊन माझ्यावर तू वाटलास. चल, चल. नको मामा, नको मामाजी. मामा. ए सीता, आराम करत होता. बाप्पाचा लाडका भाचा आज मार खातोय. तुम्ही असे संशयाने का वागताय आकाश? तुला नाही समजायचं ते. मी आपल्या सुखासाठी असं वागतोय. त्याचा काहीच दोष नव्हता, पण तुमच्यामुळे त्याला शिक्षा मिळते. तुम्ही कपटी आहात, रिदेशन आहात. तुम्ही रिदेशन न केलेल्या अपराधातून त्याला शिक्षा मिळते. तुम्ही माणूस नाही, राक्षस आहात. शैतान आहात तुम्ही, शैतान. शीतल! आज तुझी जा.
मला तुझ्यासारखा देव माणसाच्या नशिबी हे सर्व दुःख काय आलं? प्रत्येकाचा हाकेला धावून येणार, प्रत्येकाच्या उपकाराला पडणारा देव माणूस तू, आणि हे तुझा नशिबी. समर, हेच माझ्या नशीब लिहिलं आहे रे. त्याला कोणीही बदलू शकत नाही. कारण हे देवाला लिहिलं आहे. त्याला कोण काय करणार? हे देवा, दादाच्याच नशिबी हे सर्व दुःख कार भरून ठेवलं आहे. एवढा कठोर कार झालास तू. त्याची जरा देखील दया नाही करी तुला. हे बघ सुपा, तू शांत हो. असं अरे घाबरा तुझं दादा. अरे सांग ना. मला गोदरेज कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला बोलावलं. काय? वा, ही तर आनंदाची बातमी आहे. त्यासाठी तुझा आशीर्वाद घ्यायला आलो होतो दादा. माझा आशीर्वाद सदा का तुझ्यावर आहे रे. बेस्ट ऑफ लक. थँक्यू दादा. इंटरव्ह्यू केव्हा आहे? आजच दादा. मग तुला लवकर जावं लागेल का? इंटरव्ह्यू झाला मला कळवा. हो दादा, येतो मी सकाळची. काळजी घे दादा. मी घेतो. सकाळची काळजी घे दादा. अरे तसं वागायलाच नाही. माझ्या बायकोनं माझा हात कारण तिच्यावर मी संशय घेतलाय म्हणून का ती अशी मोहन जवळ का प्रेमानं वागते की मोहन जवळ. आकाश, तू आज पिऊन आलास? खराब कोरा ओरडा मारा मला. मी म्हणजे कोणीच नाही ना तुमचं. अरे कंपनीत लक्ष टाकायचं सोडून दारू पिऊन आलास तो का छळतोस असा? मी छळतोय? तुम्ही माझं ऐकत नाही. बाबा, या मुलाला का घरामध्ये ठेवला तुम्ही? तो माझा प्रश्न आहे. तो हा दारू का प्याला? बोल का? अरे असं स्वतः काय तुला हे स्वयंचारी वागणं? मला बोलता तुम्ही? नाही, मी वेडा झालोय. संपूर्ण या वेड्या भरात संपूर्ण घराजवळ बोलतोय मी. पप्पा, तुम्ही वेडे झाला. वेडे. आकाश, तुमच्या अशा ओरड्यांचे काहीच एक परिणाम व्हायचं नाही माझ्यावर. होय, मी प्यालो. मुद्दाम झोप येत नाही म्हणून प्यालो. तुमच्या सुनेनं माझ्या नावावर काळा माझी अकृत सर्वटावर टाकण्याची प्रयत्न केलाय तिनं. आकाश, अरे कशाला स्वतःच्या पत्नीवर खोटा आळ घेतोय? तिचा पवित्रता कोण चेष्टा करतो कशाला? हे खरं आहे पप्पा. या तीळ मात्र खोटं नाही. ती त्या मोहन बरोबर म्हणजे तुमच्या माझ्या बरोबर आता होणार बाळ तरी माझं आहे की कुणाचं आहे ते? आकाश, अरे खोरा इथपर बदल गेली काय तुझी? आणखीन मारा मारा मला मारा. आकाश, मला काहीच वाटणार नाही. पप्पा, तुम्हाला माझ्यावर विश्वास येत नाही ना? विश्वास माझा फास उलटा कसा पडतो? माझ्या मजेर मारून त्याचा राज करू पाहतोय. आज खर उदस करणारे दारू घरात आली. काय हा मुलगा आहे? मी सेल्स मार्केट मध्ये नाव
प्रयत्न करतो पण हा छे, हे थांबायलाच हवंय नाही तर हा कोण आबा या बसा आज आकाश धरूच्या अड्ड्यावर पहिल्यासारखं वाटलं. होय आज आकाश दारू पिणार आहे पण का का असं भेटल्यासारखं वागतोस तो? हे तुझ्या सीताला जाऊन विचार तिच्यामुळेच माझा आकाश दारू पिऊ लागलाय तिचा काय अपराध होता? पोटात घालून प्रेमाने वागा. माझी एकुलती एक मुलगी आहे ती गरीब बिचारी, तिला त्रास देऊ नकोस. पण मी काय करू आज काश तिच्यावर संशय घेतो अरे माझ्या प्रतिष्ठेचा सवाल आहे माझ्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे हा? माझ्या पोरीवरती संशय? माझी मुलगी म्हणजे काय रस्त्यावरची वाटते तुला? काय चाललंय पोरी? काय चाललंय? आणि काय ऐकलं पोरी? 3 दिवस तेरड्याच्या धाकून खरं रंग दाखवायला सुरुवात केली आहे घराने. तू इथं राहण्यापेक्षा काही दिवस बाहेर का येत नाही पोरी? नाही आबा, आता हेच माझं माहेर आणि हेच माझं स्वर्ग आहे. दुर्दैवाची दासी होऊन काही दिवस काढेल आणि मी माझी पवित्रता सिद्ध करून दाखवेन. अगं तसं नाही मला म्हणायचं. आभा, पतिव्रतेला नाती नसतात. ती एका बापाची मुलगी, भावाची बहीण, मुलाची आई नसते. ती फक्त असते देवाप्रमाणे दिलेल्या नवऱ्याची बायको असते. या कम्प्युटर युगात कसा विचार करतेस तू? कम्प्युटर युग चालू जरी असला तरी आपली संस्कृती काय म्हणते आबा? ज्या दिवशी तुम्ही मला लग्न करून दिलं त्याच दिवशी तुमची मुलगी मेली आबा. त्याच दिवशी तुमची मुलगी मेली. नाही, रडू नकोस पोरी. आबा, लग्नाचा समारंभ हा इतरांना सुखदायक आनंदपूर्वक वाटला तरी मुलीचं लग्न म्हणजे ती तिची उत्तरक्रिया असते आबा. उत्तरक्रिया असते. ते कोणाच्याच लक्षात येत नाही आबा. कोणाच्याच लक्षात येत नाही. एवढं कुठं शिकलीस तू पोरी? आबा, जेव्हा कन्यादानासाठी तुम्ही ज्या हातीने उदक सोडलात त्याच दिवशी तुम्ही मला तिलांजली दिली आबा. तिलांजली दिली. संसार करायचं ना. एवढं कुठं शिकलीस तू पोरी? यामध्ये पुरुष सही सलामत सुटला तरी स्त्रीचे सारे पंख त्यात सोडून बसले जात होतात पोरी. बसले जात होतात. या श्रीमंतीच्या बाजार दुनियेत माया नसते का पोरी? माया नसते. इथे असते फक्त पैशाची माया. पोलीस फक्त पैशाची माया. स्वतःच्या चुका दिसत नाही पण गरीबाला मात्र घड्याळाच्या काठ्यावर उभा करणार पोरी. क्षुल्लक चुकीसाठी मोठी शिक्षा देणार. घालायचा आग जगाची रीत आहे ना पोरी. मोठे मासे लहान माशांना खातात. आबा, तुम्ही माझी काळजी करू नका. मी पवित्र आहे हे त्यांना मानावंच लागेल आबा. त्यांना मानावंच लागेल. स्वतःची काळजी घे. पण या घरातून बाहेर पडशील तर तुझी वाट स्वर्गाकडे जात असेल तेव्हा अर्धवाट संसार सोडून येऊ नको पोरी. अर्धवाट संसार सोडून येऊ नको. हा समाज आपल्याला जगून देणार नाही. प्रत्येक वेळी आपल्यावर पोट ठेवून तयारच असतात पोरी. येतो मी पोरी. येतो. आबा, सावकाश चला आबा, सावकाश. येतो मी पोरी.
म्हणताय? काय काम होतं का? काय म्हणतात? कामाशिवाय मी तुझ्याजवळ बोलू शकत नाही का? हा? सांग ना. तुम्ही पिऊन आलात? अहो तुमचा तोल तरी सावरतोय. ए, चुप साय. तुझ्या बापाचं पीत नाही मी माझ्या बापाच्या पैशावरती पितोय. तू मला प्यायला लावलीस. काय? मी तुम्हाला प्यायला लावलं? होय, तुझ्याच वागण्यामुळे मी पितोय. आकाश, का माझा असं छळ करता तुम्ही? काय करतो? हा? काय करतो? ये, बस इथं. बस. खरंच सांग. मग बरोबर तुझं संबंध आहे की नाही? तुम्ही पती आहात म्हणून हॉटेलचे आराम सहन करून घेणार नाही मी आकाश. काय करशील तू माझा? काय करशील? वेळ आली तर पोलीस मध्ये कंप्लेंट नोंदवी. तुम्ही माझा मानसिक आणि शारीरिक छळ करत आहात म्हणून सांगेन मी त्यांना. मला धमकी देते? हा? हा तुम्हाला घाबरेल की काय? तुम्ही बाहेर जाऊन जे काय भिंगाडे घालतात त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही. Shut up! बस इथं! Hey! बस! माझ्या प्रश्नाचं उत्तर दे आधी. हे शिव, तो तुझा प्रियकर शीतल, तो तुझा प्रियकर होता. शीतल, तो तुझा प्रियकर होता. आता तोंड नको बंद झालं तुझं. का तुझ्या तोंडातून एक शब्द बाहेर पडत नाही? होतं आमचं प्रेम. लग्नापूर्वी प्रेम आमचं होतं. पण लग्न झाल्यानंतर मी ते सर्व काही विसरून गेले. पण आता बस झालं. खूप ऐकून घेतलं मी तुमचं. जा, जा. पोलीस कंप्लेंट दे माझ्या नावावर. एक काम कर, FIR कर माझ्या नावावर आणि पोलीस कंप्लेंट दे. जा, जा. मिळेल तुला नाही. जा. हो, नक्कीच मिळेल मला न्याय. मी तुमच्यावर कंप्लेंट जर केली ना, तुम्ही माझ्यावर केलेल्या अपराधाची तुम्हाला 2 वर्षाचा कारावास आणि 2 लाख रुपयाचा दंड भरावा लागेल. जा. हिम्मत असेल तर घराबाहेर जाऊन जा. हो, मिळेल तुला नाही. जा. वेळ आली तर ते सुद्धा करेन मी. महिला संघटनेचा मोर्चा आणेन दारावर. आणि तुमच्या आवडीचे थिएटर काढेन मी. मला हा? सोडा मला. सोडा. ये. सोडा. मला धमकी देऊ नको. आमची प्रतिष्ठा तुला मिळाला. रस्त्यामधून मोर्चा घेऊन उतरला. त्याच आधी मी तुझाच जीव घेतो. राकेश, सोड तिचा हात. सोड म्हणतो ना मी. सोड तिचा हात. पप्पा मला म्हणता तुम्ही? हा? पप्पा शीतल उठली गेली हा? शीतल उठली गेली. हा? बघता बघता असा हा खेळ संपला. आयुष्याचा हा महादेव भगवंताची सारी करणी जगतो आहे जगणे म्हणून कुठल्या मार्गामध्ये आणून ठेवलं रे तुझ्या मला? कुठल्या मार्गामध्ये आणून ठेवलाच? खाट्या पायऱ्या ठेवतो तरी हा एक शब्द बाहेर पडत नाही. नियतीने माझी चेष्टा तर केली नाही ना. पण नाही, आता इथे राहण्यात काहीच अर्थ नाही. मला निवारा शोधायला जावं, नाहीतर शीतल तू
नाहीतर आकाश संशय घेईल तुझ्यावरती. पण तू असं का वागतोयस रे? कारण तुझ्यावर माझं प्रेम होत आहे, त्याला कळलंय ग. जोपर्यंत मी इथं आहे ना तोपर्यंत थोडा त्रास देतच राहणार. म्हणून मी ठरवलं आहे ह्या घरातून कायमचं निघून जायचं. कुठे जाणार? अगं मी उठण्यावर तर कुत्रा आहे ग, लाचार झालेला. पाय तुटल्यामुळे मी धावू शकत नाही. पण मी जे म्हणा आणि तुलाच मी करणार, तुलाच मी करणार. What a beautiful scene, huh? What a beautiful scene. मीरा आणि मोहनचं प्रेम आलं. काय बोलतोस सांग. ए मोहन, मोहन, शीतल एक मूल त्याच्यावर मी बसतो त्यात. मोहन शीतल तुम्ही आता दुसऱ्या मुलाची तयारी करा. आता तुम्ही दुसऱ्या मुलाची तयारी करा. त्याला सुद्धा शीतल मी बाप्पाचं नाव मीच देतोय. त्याला सुद्धा बाप्पाचं नाव मीच देतोय. वा म्हण वा, किती बाकी म्हणायचं तुला. कंपनी माझी आणि चालवते काय बोलताय तुम्ही? थोडी तरी शरम बाळगा. काय बोलतो मी? जे दिसतं तेच बोलतो मी. भडव्या त्याला मारू नका. मोहनला मारलं तर मीरा रडते. कैसी लागी लगन मीरा हो गई मगन. साली मला बसते, मला बसते. एक शब्द मी कंपनीत कोणी जायचं, फुकट खायचं. चल निघ निघ आणि म्हणतो मी निघ निघ. हे सीता सीता आपलं बाळ रडतोय, त्याला घेऊन ये मला. अगं ते तुझं बाळ आहे. माझी बाळ जा चालती वाटत नजरेसमोरून. हे कुणाचं रक्त आहे, माझं की त्या भवांचं? हा काय? तुम्ही निर्दयी आहात. तुमच्या जवळ लग्न करून पूर्णपणे फसले मी. शीतल तू बसली नाही, शीतल तू जिंकलीच आहे, जिंकलीस. तू या घरात माझ्या प्रेमासोबत मोहनची सुद्धा प्रेम मिळालं. मोहनची सुद्धा प्रेम मिळालं. रडतो त्याला तू गप्प कर, गप्प कर. आकाश, तुझे अजूनही नखरे बंद झाले नाहीत ते काय? या पिताश्री या. नमस्कार, आशीर्वाद द्या. नमस्कार. चुकलो तर क्षमा करा मला. अरे तुझा विचार तरी काय आहे? अरे माझं नाव, माझी प्रतिष्ठा कुणीला मिळवायची आहे की काय तुला? तुम्ही निघा. बाबा तुम्ही त्या मोला घरात का ठेवला? का त्याला तुम्ही घराबाहेर काढत नाही? शीतलचा मोहनचा संबंध कळल्यापासून सुद्धा तुम्ही
सांगतो काय करावं या मुलाला काय मलाच कळत नाही. आकाशने तर कहरच केलाय. कंपनीमध्ये नीट लक्ष नाही. आता सगळा विचार करून माझा कपाळ बॉक्स व्हायची वेळ आली. राम राम सरकलेश. राखा तू पुन्हा माझ्या घरात. वा खबरलास. तुला आता मी बरबाद करणार. अरे मला कंपनीतून काढत ना. आता बरं बस तुझे एक गुपित रवास सांगतो सर्वांना. राकेश यू मास्टर. अरे तुला पैसे मिळालेत ना. फोन बंद ठेवायचं. अरे तुझ्या माणसाने माझा चेहरा जाळला. त्याचा काय पैसे देताना हरामीनं वाद करायला पाहिजे. जमलं नाही तेव्हा याचे तोंडावर भेटले. काय रे दिनानाथ माझा गेम करायला पाहत होतास. आता मी उलटा गेम करणार आणि याला न्याय मिळवून देणार आणि त्याचा हक. राकेश तू उगाच माझ्याजवळ दुश्मनी पत्करू नकोस. तुला खूप माग पडेल. माझं नाव आहे राकेश. जिथं जिथं होतो अन्याय तिथं तिथं होतोय माझा प्रवेश. आता मी घाबरणार नाही आणि तुझ्याशी लढणार आणि तुझा शेवट करणार. माझ्या घरातील दादा खालचा मांजर मला धमकी देते. आतापर्यंत तुझा नाका खालचा पण या माझाचे रूपांतर वागात झाले तेव्हा तुला या श्रीमंतीचे घमंड असलेला हे आपले तुकडे तुकडे करणार आणि त्याला न्याय मिळवून देणार. तुला हा धिराणा त्याच्या घाबरणारा नाही. तुझ्यासारख्या गुंडाला मी किती घोर मोठेला आहे. अरे तू त्याचा मामा नाही. मी त्याचा मामा आहे. हो दिनावत करणे मी त्याचा मामा आहे. आता तुझा बरबादीला सुरुवात झाली. आता जमलं तर माझ्याशी टक्कर दे. नाही तर काय करायचं ते करून घे. तुला हा दिनाला घाबरणार नाही. अरे तुझ्यासारख्या गुंडाला मी आजपर्यंत पुरून उरलेला आहे. पाप आहे मी पाप. घात का नाही माझा बिझनेस मध्ये नाव आदराने घेतात. हॅलो राकेश कारखानीस बोलतोय. हा हो गेम करायचा आहे. राकेश सात पोद्दारचे. हो यस. एक पेटी आपल्याला नेहमीच्या जाग्यावर पोहोचेल. यस राकेश. साऱ्या मला धमकी देतोयस. आज गेम होणार. माझ्या प्रगतीच्या मार्गातील आणखीन एक काटा दूर होणार. परमेश्वरा मला व्यभिचारी ठरवलं जातं. पण तुला सर्व माहित आहे. माझं मोहन बरोबर प्रेम होतं. पण लग्न झाल्यानंतर मी ते सर्व काही विसरले. पण आकाश माझ्यावरती संशय घेतात. आता तूच माझं रक्षण कर देवा. तूच माझं रक्षण कर. पुढे काय होईल देवा. असं जर चालत
मला मारतात मला. मी नाही इथं राहणार. आई गं, आई गं. मोहन हे घे पाणी घे. मोहन सांग काय झालं? कोणी मारलं रे तुला? सगळ्यांना मारलं मला. कोण? आकाशने मारलं? माणूस आहे की शैतान? संशयाच्या भोवऱ्यात पूर्णपणे वेडा झालाय तो. मोहन, मोहन, माझ्यामुळे तुला हे त्रास भोगावा लागतो खरे. माझं काय होऊ दे ग, पण तू सुखी होय. तू सुखी व्हावे म्हणून हे घर सोडून जाणार नाही. अरे अरे तू कुठे जाणार? कोण आहे तुझा मायेचा? कोणाच्या घरी राहणार आहे तू? मला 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 तू सुखी झाले पाहिजे आहे ग. तुझ्या सुखातच माझं सुख आहे. मला आता जावं लागेल चित्रा. अरे कुठे जाणार तू? कोणाच्या घरी राहणार? कोण आहे तुझा मायेचा? अगं ही उधार धरणी म्हणतात ते आपल्या मायेच्या पोटात घेत मला. हे निळेच्या आकाश आहे ना, ते देईल मला मायेची भूक. और तू सुखी व्हावी म्हणून ते मला करावं लागेल ग, करावं लागेल. तू रडू नको. थांब, मी मला पट्टी करते. थांब. ऐक एवढं मारलं तुझी हरामी. कायमचा पाटा बनून उभा आहे. तुला माझ्यापासून हिरावून घेताय त्याने. चला
कसं वागायचं कसं बोलायचं तुला कळतं का? तुला ना थोबाड फोडून टाकी मी तुझा. तुझ्या वागण्यात अजून काहीच फरक पडलेला नाही. म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? तू माझी झालीस पण मनाने त्या मोहनचीच राहिलीस तू. पण आज मी तुला सोडणार नाही. जे आणि ते मोहनची संबंध कळला मला तुला पत्नी म्हणायला लाज वाटते आहे. हे सुद्धा कल्पना करू शकतो मी. तू आता ना शिद्दर तू आता मला मेलीस तरी काहीच फरक पडणार नाही. खरंच मला तू मेलीस तरी काहीच कुठे चालला? काय करायचंय तुम्हाला? कुठे? सीता सीता हे काय आहे? सीता नाही. ऐकलं का? या घराण्याचं काही खरं नाही. त्या पोरीला जीवन चाळी मेल्याने आणि सांगता गॅसवर साडी पेटवून जळाली. मरू दे, कुठे पेटणार हे पाप. असं करायला नको होत. बिचाऱ्याच्या लहान मुलाकडे तरी बघायचं होतं. आम्ही माणसे नाहीत, आम्ही जनावरे. हात जनावरे जंपली सापडे. तुम्हाला सुद्धा आम्ही ठार मारणार. जा तेव्हा. काय चोमड्या नाना, झाली का तुझी चोमडीगिरी करून? जा नागराजा, संपूर्ण शहरामध्ये पिंजरा पिटवा. दीनानाथ कारखान्याच्या सुनेला मी काढून मारला म्हणून आकाश तिला काढलं आणि माझी
आणि या जगात मला धिक्कारलं. खरंच मी जन्माला येणे पाप असेल तर परमेश्वरा मला जन्माला का रे घातलं तू? का सांग ना जरा, सांग ना देवा, मला कशाला जन्माला घातलं रे तू? काय करू रे देवा, काय करू? माझ्या मनुष्यात गेली या जगातून. हातातून नसून का उपयोग? हे देवा, हे देवा, काय झालं? काय केलं रे माझ्या नशिबी? का केलं? तू म्हणजे तू हातपावर बघतेस? मी कोणी आहे? तू माझ्याकडे गेले. मी कोणी आहे? ती पहा, माझ्या भाजी स्वप्न मला उडून जात आहेत. थांबा थांबा, मला सुद्धा मला यायचं आहे. आता पण मी काही मागितलं नाही तुझ्याकडे. पण हात मागतो तुझ्याकडे. मरणाची भीक घाल मला, मरणाची भीक घाल. जर का तू नाही घातलीस तर मी आता माघार घेणार नाही. खबरदार, मोहनवर संशय घेशील तर त्याचा पायाजवळ राहण्याची लायकी नाही तुझी. अरे ज्याने फार मोठा त्याग केला तो कसं वागणार नाही? हे तू मला सांगतेस? होय, मी खरं बोलतो म्हणून तुला राग येतोय. तुझ्या आईमुळे मोहनला तुझा आत्याचा मुलगा बनावा लागला.
भावाचे प्रतिबिंब तुझ्या मनाच्या आरशात मिळाळून बघ. मोहन हा त्याचा बहिणीचा मुलगा नसून तो तुझा मोठा भाऊ आहे रे. मोहन तुझा मोठा भाऊ आहे. नाही नाही, हे खोटं आहे, खोटं. विचार, तुझ्या पिताला विचार. आपल्या कोळ्या मुलाच्या जीवनाला आग लावून शेकोटी निर्माण केली त्यांनी. शेकोटी. पप्पा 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 काय आकाश? पप्पा पप्पा सांगा ना. मोहन मोहन माझा मोठा भाऊ आहे का? होय आकाश. पप्पा काय सांगता पप्पा? मला खरं वाटतं. आमाशेची रात. मोहनच्या आईचं आणि माझं क्षुल्लक कारणावरून एक भांडण झालं आणि त्या नकळत माझ्या हातोटीचं झालं. मोहनचा सांभाळ करण्यासाठी मी दुसरं लग्न केलं तुझ्या आईशी. पण जसा जसा मोहन वाढू लागला तसा तसा तुझ्या आईने मोहन बद्दल माझे कान भरले तरी कान भरले की तो समोर दिसला की मला राग यायचा रे, मला राग यायचा. आणि तू जन्माला आल्यानंतर मोहन आणखीन वाढू लागला. अरे तुझ्या आईने मला मोहन विषयी नको ते कान भरून माझ्या तुझ्या आईने माझा बहिणीचा मुलगा बनवून ठेवला रे. मोहनला मुलगा बनवून ठेवलाय. हो, खूप त्रास काढला रे मोहनने. आईच्या माहेसाठी खूप त्रास काढलाय. काय ऐकतो मी? नाही नाही पप्पा, का असं वागला तुम्ही? पप्पा का असं वागला? पप्पा मला एकदा तरी सांगायचं होतं. तुमच्या अशा वागण्यामुळे मी संशय घेतला त्या मोहनवर आणि शीतलवर. मी गमावून बसतो त्या शीतलला. पण आता मी मोहन दादाला त्याची जागा चढवून देणार. पप्पा कोणी दुश्मन सुद्धा तेवढे चढका देत नाही, तेवढे चढक दिलं मी त्याच्या हृदयावर. पप्पा माझ्या हातानं मी मारलो रे त्याला. माझ्या हातानं मी मारलो. पप्पा एवढं चढकं दिलं रे त्याच्या मनावर मी. मोहन दादा कुठे आहेस तू? मोहन दादा. राकेश तूच खरा रे. माझा डोळे उघडलास. दादा सावकाश. मोहन तुझी जागा मिळणार रे. आकाशला सर्व समजले. तूच त्या घराचा खरा वारीस आहे रे राजा. तूच घराचा वारीस आहे. तुझा पुन्हा नव्हताच रे कोणी. पुन्हा होता तो माझा रे मोहन. पुन्हा होता तो माझा. तो जन्माला आल्यापासून आजपर्यंत मी त्रासन देत आहोत राजा. त्रासन देत आहोत. काय झालं राजा? काय झालं? काय होतं रे तुला? काय होतं? दादा काय होतं रे? दादा बोल ना दादा. मी विष घेतलंय. काय विष आहे? काय केलंस रे राजा? काय केलंस? मी राजाच्या घरात मला वाईट बोलतो रे.
म्हणू नको, मामा म्हणू नकोस रे पोरा, मामा म्हणू नकोस. पप्पा पप्पा बोल पोरा, पप्पा बोल रे. की हा ऐकण्यासाठी माझे कान अनिल झाले रे पोरा, माझे कान अनिल झाले. पप्पा माझ्यासाठी लहानपणाची ती अंगाई गाणार का? पोरा तुझ्यासाठी मी अंगाई गाणार आहे पोरा, तुझ्यासाठी